सृष्टीने सारण घेतलं ना, जिथे नागोबा पूजन करतो तिथे कारण जमीन आमची शेण रांगोळी काढतात तशी. तर आता नंतर आपण पूजून घेऊया. इकडे श्रेयश लहाय निवडता. हे लहाय गाडी व्यवस्थित लावली ना व्यवस्थित होतं. त्याच्यात प्रसाद ठेवायचा. काय केलं दाखव. मित्रांनो आता माझी पूजा करून झाली आहे. आता बाकीचे पण पूजा करून घेतील घरातली. नैवेद्य पण ठेवतलं. सुप्रभात मित्रांनो, सृष्टी ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे नागपंचमी आणि आधी सर्वप्रथम नागपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो नागपंचमीची पूजा कशी करतात ती आज थोडक्यात दाखवायचा प्रयत्न करणार आहे. नागोबाची मूर्ती आम्ही कालच घेऊन आलो आहे. अंगणेवाडीत असते कारण आमचा गणपती अंगणेवाडीत असतो. मग आम्ही नागोबा पण तिकडूनच आणतो. तर ते आम्ही कालच घेऊन आलो आहे आणि आत्ता बाकीची तयारी करूया. आता फुलं वगैरे घेऊन येऊया. फुलं सध्या भेटत नाही कारण जास्वंदींवर जास्त फुलं नसतात. जास्वंदी राहिलत नाही. थोडी थोडी कुठे भेटतील ते आणूया. जास्वंदीची भेटतील तर जास्वंदीची, नाहीतर पारधिकाची वगैरे फुलं घेऊन येऊया. चला आधी फुलं आणायला जाऊया. फुलं बेल वगैरे आणूया. इतर तयारी करूया आणि नंतर पूजा करून घेऊया. चला तर मित्रांनो आता पारधिकाची फुलं आणू केलं. बघा फुलावर कमी दिसतात. थोडी थोडी होती ती पाडलंय. थोडीशी निवडलंय आणि हे थोडीशी काढते. आधी कॅमेरा धरू कोण नाही तर आधी पाडूया नंतर पुढचा बाकीचा. मित्रांनो आता फुला काढून झाली. आता बेल काढूया. बेलाचा झाड आहे. बरीच वर्ष जुना झाड आहे. पहिले अख्ख्या गावातले लोक या बेलाचे हे न्यायचे बेल पाना आणि आता बरेच ठिकाणी झाली. तरी पण आमच्या वाडीतले सगळेजण याच बेलाचं हे करतात, बेल काढतात. तर आधी मी बेल काढून घेते. बघा मोठा झाड आहे बघा. काढते नाही तर फुला पडतं हातीतली. तर मित्रांनो आपलं बेल काढून झालो आणि पारधिकाची फुला भेटली. तर जास्वंदीची काही भेटतात काय बघूया. जास्वंदीची कमी आहेत. आधी हे नेऊन ठेवूया घरी. नंतर दुर्वा पण काढूचे आहेत. दुर्वा काढल्या नसतील श्रेयसने, नाही तर बघूया जाऊन. चला तर मित्रांनो आता आम्ही काल फुलं बिला गोळा केलं आता आणि आत्ता आणू जातो देवाच्या निवेद्यासाठी जे द्रोण लागतात ते आम्ही द्रोण बनवतो. पानं आणून कुड्याची पानं असतात ती पानं घेऊन यायची आणि त्याचे ते बनवायचे आणि नंतर त्याच्यात नैवेद्याचे जे लाहे असतात ते ठेवायचे. तर आता आम्ही इथे आमच्या बाजूच्याच इथे एका परड्यात जातो. ते द्रोण आणू. जे द्रोण म्हणजे ती पानं आणायची आणि ते बनवायचे. तर कसे असतात ते दाखवते तुमका कसे बनवतात ते. तर आता माझ्याबरोबर श्रेयश आता श्रेयशला पण दाखवून ठेवत आहे. ते का पण शिका होय ना काय रे. चला आता आपण जाऊया होय द्रोणासाठी पानं आणू. कुड्याची कसली त्या कुड्याच्या याची भाजी पण करतात शेंगांची. खोकलो झालो श्रेयसला. चला आधी पानाने जाऊया. तर मित्रांनो होय आता कुड्याची पानं असत तर आपण चांगली मोठी जी पानं असतील ती 2-4 घेऊन जायची. इथे मोठी दिसतात इथे पण असत. तर मी आता आधी पाना काढून घेत आहे चांगली बघून. हे बघा हे कुड्याचं झाड. इथे शेंगा पण असतात. त्याच्या शेंगाची भाजी पण करतात. पण आता एका शेंगे काही दिसत नाहीत. तर आधी आपण पाना तर काढून घेऊया. मी काढतोय. चला काढून घेते हा पाना. आतमध्ये येऊ नको काटे. पाना मोठी आहे.
कुड्याची पानं त्याची आपण घरी नेऊन द्रोण बनवायचे. हा आपण 2-4 काढूया मोठी मोठी. बघून ठेव, तुका पण करू खोया शिका खोया, बरोबर ना? चांगली चांगली काढूया मोठी मोठी. कसा होता कट करू चालू असं नाही. तर आपण आता पाना काढलं कुड्याची, हे बघ. आता याची आपण घरी जाऊन द्रोण बनवूया. हा चल. तर मित्रांनी अशी पाना काढून घेतली आम्ही. तर घरी जाऊन दाखवते की त्याचे द्रोण कसे बनवतात ते. हे सगळं झालं की नंतर पूजा करायची नागोबाची. चला आधी घरी जाऊया. आता पाना आणलं ती धुवून घेऊया, सारखी धु. ओके, त्याच्यात बुडवू नाही तर. पानं अशी घेऊन काही काडी अशी लावायची. तसंच सेम इथून पण करायचं. जोडलं काही काडी बाहेरून आतमधून लावली तरी चालतं. आपलं द्रोण रेडी झालं, बरोबर. गाडी व्यवस्थित लावली ना व्यवस्थित होतं. त्याच्यात प्रसाद ठेवायचा. बघूया काय केलं दाखव. आपलं प्रसादासाठी द्रोण रेडी झालं. आता पुढची तयारी करूया. गंध वगैरे आधी उजळून घेतोय, चंदन. त्याच्यानंतर मग पूजन करूया. तर इथे ठेवूया आधी सगळं. नागोबा पण आणलं, कालच आणलं. दृष्टीने सारवून घेतला ना, जिथे नागोबा पूजन करतो तिथे. कारण जमीन आमची शेणान सारवचीच आहे. ते शेणान सारवून घेतल्यान आणि आता हे काय करतो गो, कणे घालतं. कणे घालतं. इथे आम्ही नागोबा पुजतो. हे काय चुनो आहे ना? चुनो असतं, दाखव. चुनो ओलं करायचं आणि नंतर लावायचं ना. सृष्टीत मस्त एक डिझाईन काढून ठेवतात, रांगोळी काढतात तशी. तर आता नंतर आपण पुजून घेऊया. इकडे श्रेयश लाहे निवडतात. हे लाहे नैवेद्यासाठी वापरतात नागोबाच्या. बाकी इतर काय नैवेद्य असं नसतं. लाहे आणि दूध याचंच नैवेद्य असतं. तर दूध सकाळी दूधवाला घेऊन येईल होता. गाईचं दूध रोज आणतं आमच्याकडे, तर असता. तर आता हे निवडून घेतात श्रेयश. त्याच्यातलं काय काढतं रे? गोटे काढतात त्याच्यात. ते भातापासून बनवलेले असतात. सारखे निवड. ते का निवडून घेऊन दे, आपण पुढची तयारी करूया. आता आधी एक अळूचा पान काढून घेऊया, मोठासा. कारण ह्याच्यावरती ठेवूनच नागोबाची
पूजा करतो आम्ही. हे एक आधी काढून घेतोय मी. ही अळू अशीच आणि ही अळूवडे वगैरे बनवची. हे बघ, याचे अळूवडे बनवतात किंवा अळूचा थपथप्या वगैरे तर याचा बनवतात. आता आपली तयारी झाली आहे. फुला वगैरे गोळा करून झाली. नागोबा अंदाव आणि इथं पाट वगैरे ठेवतो. ते तयारी करतात. अंगणे अडचून हे काका येईल त्यांना ओळखत असाल. आपल्या एका व्हिडिओत शॉर्टमध्ये उडी घालणारे नदीत, उलटी उडी, गुलांटी उडीचा एक व्हिडिओ. त्याच्यात एक काका आहेत आमचे. काकाचं वय काय तुझा? 63 वर्षाचे काका. आणि उडी कशी घालतात तो एकदा जाऊन व्हिडिओ बघा आपल्या चॅनलला. तर आता पूजा करून घेऊया. हे समय वगैरे वाती घालून ठेवलेले आहेत. तर मी पूजा करून घेतोय आणि श्रेयस कॅमेरा पकडेल. आता माझी पूजा करून झाली आहे. आता बाकीचे पण पूजा करून घेतील घरातली. नैवेद्य पण ठेवतलो. आता नैवेद्य तयार करून घेता. हे काय लहाई घेतलं ना, हे लहाई घेतले आणि त्याच्यात थोडस गुळ टाकायचा. असं वरच्यावर ठेवलं तर काय नाही. आणि हे दूध टाकायचं. दूध कच्चा असता शक्यतो तापवणं नाही. तापवच्या आधी थोडंसं बाजूक काढून ठेवतो आणि त्याच्यात टाकायचा. गाईचा दूध आता असं झाला. ठेव तिथे ठेव.
मित्रांनो आता नागोबाच्या विसर्जनाची वेळ झाली तर गाराणं वगैरे घालून आता विसर्जन करून घेऊया. चला तर बाबा समर्थात तुझी सेवा पातळी केलेली असा ती मान्य करून ठेवते. आश्चर्यांपासून तुझी ओढणी घेऊन प्रयास घेऊन कल्याण करवता आणि काम धंद्यात व्याय घेऊन कल्याण करत असंच बॉस्टन वसूल घेऊन आपले आनंदी आनंद चला काढा पाय. आता 2 नंबर होय होय पाठी हा सर्दी जाव खंय असा खास चांगल्या जाग्यात ठेवा. हो इकडे ठेव. तू पडता आता पप्या ये बंद नको करू चालू हा. तुम्हीच काय बोलतो? 1 नंबर तुझा काय बोलतो? नाक घासून सांगते त्याला पाठ आलं. सगळं आलं बा आधी. मग पाठवतो. तुला सगळं जवळ घे आणि त्याच्या विघ्नेश झाडाच्या पानाशी विघ्नेश घेऊन बाजू जा. करू. हरे राम राम. चला आता बाबू विसर्जन. चला पप्पाचं विसर्जन बरोबर. ना तर आता मित्रांनो विसर्जन करूया. चल. झाली कट कर. मित्रांनो आता नागोबाचं विसर्जन झालं की ते आम्ही घराच्या बाजूकच तिथे आणून ठेवतो झाडाच्या इथे. चला तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता डायरेक्ट गणपतीत बनवूया व्हिडिओ.